नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। या वर्षाच्या अखेरीस जातली ग्रामपंचायती निवडणुका। माजाळी सीमा भागात 31 ऑगस्ट रस्तो अडवचे आंदोलन जावची शक्यता, सतीश सैल। ऑस्ट्रेलियात असलेल्या 1000 विद्यार्थ्यांनी अजूनही शाळेत नोंदणी केली। रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्यालागी परत टागोर मूर्तीची स्थापना जातली। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 198 लोक कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबर। केंद्रीय निवडणूक आयोगाने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक सूचनानुसार राज्य निवडणूक आयोग ह्या वर्षाच्या अखेरीस ग्रामपंचायत निवडणुका घेवची शक्यता असा। राज्याभितर 6025 पंचायती असतात आणि त्याची मुदत जून जुलै महिन्यात झाली असा। कोविड-19 लागून राज्य निवडणूक आयोगाने मे महिन्यात पंचायती निवडणुका मुखार घायली। ग्रामपंचायत निवडणुकीसाठी 21 जिल्ह्यात आरक्षण यादी तयार झाली असा आणि 9 जिल्ह्यासाठी आरक्षण यादी करूक राज्य निवडणूक आयोगाने वेळ मागिली। जालान कोविड-19 लागून निवडणुका जावची कसले स्पष्टीकरण नाशिले। कोविड-19 संदर्भात चुनावणे खातीर आयोगाने मार्गसूची तयार केले। त्या आधाराचेर राज्यात ग्रामपंचायती चुनावणा जातली। मतदार यादी पुराय तयार असा। राज्य निवडणूक आयुक्त बी बसवराज हेमी सांगले की निवडणुका ह्या वर्षाच्या अखेरीस जातली। केंद्र सरकारान जारी केलेल्या सूचनेनुसार राज्य सरकारान दुसऱ्या राज्यातल्या येवचे प्रवासी लोकांक कसले बी बंधन नसताना राज्यात प्रवेश करू अनुमती दिला। जालान गोवा सरकारान ते पालन करूना म्हण माजी शासक सतीश सैल हेमी जिल्हाधिकारी हरीश कुमार हेमका पत्र भरून सांगला की माजाळी पोळ्याम सीमा भागात रस्तो अडवचे आंदोलन करतले। गोवा सरकारान कर्नाटकांतल्यान गोवा प्रवेश करचे प्रवासी लोकांक निर्बंध घान प्रवासी लोक भरपूर कष्टात असतात। राज्य सरकारान जातीतले बगी हेबद्दल विचार करून गोवा सरकारान घाईले निर्बंध काढची म्हण माजी शासक सतीश सैल हेमी सांगले। ऑगस्ट 30 तारीख पर्यंत गोवा सरकारान सीमा भाग मुक्त करून जालान माजाळी सीमा भागात 31 तारीख सकाळी 10 वाजताना रस्तो अडवचे आंदोलन जातले म्हण माजी शासक सतीश सैल हेमी सांगले। गोवा राज्यातल्यान कर्नाटका येवचे ॲम्ब्युलन्स दूध सोडलान अशी सगळे वाहनाक आम्ही आडयतले म्हण माजी शासक सतीश सैल हेमी सांगले। लॉकडाऊन जावचे पहिले सरकारी शाळेत प्रवेश घेयले दुसऱ्या जिल्ह्याचे विद्यार्थ्यांना लागून शिक्षण विभागाक एक मोठा प्रश्न पडला। भायले जिल्ह्यातले विद्यार्थी विशेष म्हटल्यान हावेरी, बेळगाव, गदग हेमी जिल्ह्यातल्या अलग अलग शाळेत प्रवेश घेईल असा। तेमी हॉस्टेलात नातेवाईकागेर राहून घेऊन शाळेत वताले। जालान लॉकडाऊन झाल्यानंतर तेमी आपापल्या गावात गेले। जालान तेमी अजूनपर्यंत शाळेत नोंदणी करूना। आता त्या विद्यार्थ्याले शिक्षक विभागान यादी तयारी केली असा। आजपर्यंत सरकारी शाळे भितर 90% नोंदणी झाली असा। जालान हॉस्टेला आशिल्ले 1000 विद्यार्थी अजूनही येऊना। दुसऱ्या जिल्ह्यातले विद्यार्थी अजूनही आमगेल शाळेत नोंदणी कित्याक केली ना हेजो शोध चालू असा। कारवारच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्यालागी परत टागोर मूर्ती स्थापना करची योग आयिल्लो असा। तशेंच मुख्य प्रवेशद्वार पुन्हा निर्माण करू जाय म्हण सरकारान अनुमती दिली असा। थोड्या दिवसात संसद अनंत कुमार हेगडे आणि जिल्हा उस्तुवारी मंत्री शिवराम हेब्बार हेमगेल हातीन सुरुवात जातली। गेल्या 3 वर्षां फाटी नॅशनल हायवेचे काम चालू असताना टागोराली मूर्ती आणि प्रवेशद्वार काढिले। जालान 2.5 वर्ष जालान बी CRZन कसले अनुमती दिलना निमित्ती मूर्ती पुन्हा स्थापना करचे विचार थंयच रावले। जिल्हाधिकारी हरीश कुमारान बी मूर्ती पुन्हा स्थापना करच्या साथ दिली असा। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 198 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 111 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। आज कारवारात 12, अंकुलात 14, कुमटा 18, होन्नावर 18, भटकळ 22, शिरशी 16, सिद्धापूर 13, येल्लापूर 12, मुणगोड 5, जोयडा 11 आणि हळयाळ 57 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। तसेच कारवार 30, अंकोला 6, होन्नावर 1, शिरशी 34, सिद्धापूर 15, हळयाळ 25 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 4517 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 3346 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। अजूनही 1123 लोक उपचार घेते असतात। आज मुणगोड, हळयाळ आणि कारवारा भितर एक मरण झाले। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर 48 लोकांले मरण झाले। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। व्हिडिओ सबस्क्राइब करा
कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.